गावात गेल्यावर माझ्या टाळचिपळ्यांका होडकुला फिरवचो हटिलो मगे सर्वांक कवळून आम्ही इलो खवण्यात रोवन परबाकडे। ग्रामपंचायतीच्या नियमानुसार होडकुला चालका जॅकेट गॉगल अनिवार्य होता। पेढा बांधून आम्ही रेडी होताच रोहनान बनाटी कसा फिरवचा प्रात्यक्षिक आमका दाखवल्या। मगे लगेचच MH07 4512 घेऊन वाहक चालक मार्गस्थ झाले। त्यांच्या पाठोपाठ MH07 50 14 आणि 16 47 मार्गस्थ झाले। ऐन टायमाक आमच्या होका यंत्रणात बिघाड झाल्यामुळे आमची तारवा दर्यात भरकाटली। कोस्ट गार्ड का पाचारण करता आमका सुखरूप खाजनासून बाहेर काढल्याने 1647 च्या चालकाचो डोळो लागल्यामुळे झाडाची साल आईली। मगे तारवांतून डिझेल भरून आमची तारवा पुढच्या प्रवासाक मार्गस्थ झाली। मार राईट, शाबास। आता लेफ्ट मार लगेच। पुढे कवग्याचा आणि पिंक्याचा तारू आमच्या तारवाक धडाकताच आम्ही आमची तारवा माघारी परतवली। परतीच्या प्रवासात कोचरेकरांच्या आयलंडवर चाय पाण्यासाठी 10 मिनिटात तारवा थोपवलं। कोचरेकराने 100 ब्लेडान कापलेला रसाळ आणि थंडगार कलिंगड खा आमची तारवा खवण्याच्या जेटीका सुखरूप लावलं। मी होडकुलासून उतरताच आयेचो फोन इलो, माका सांगता गप घराक ये नाहीतर होडकुलात घालून फलटेन चोप काढी। आयेची धमकी ऐकून आईस्क्रीम थंडा बिंडा खाऊन ताट पाय केलं। तुम्ही हैसर येताना रोनाक कॉल करा आणि बुकिंग करून येवा।